हॅलो एव्हरीवन, किड्स क्लास मराठी या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण 7वीचा स्कॉलरशिपचा सिलेबस जो आहे तो बघणार आहोत. आणि नेमकंच 5वी आणि 8वीच्या जो सिलेबसच्या तारखा आहेत, 8 फेब्रुवारी 2026 ला जी एक्झाम होणार होती ती आजच महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने एक पत्रक टाकलंय, ज्यामध्ये त्यांनी सांगितलंय की ती परीक्षा आता 22 फेब्रुवारी 2026 ला होईल. तर 15 दिवसाचा आणखी एक वेळ आपल्याला एक्स्ट्रा मिळाला आहे. तर आपण त्याचा पुरेपूर उपयोग करून घेऊ आणि चांगली तयारी करू. तर हा आहे 7वीचा सिलेबस. 7वीचा मराठी मीडियमचा हा सिलेबस आहे. आज मी मराठी मीडियमचा सिलेबस घेते. त्यानंतर इंग्लिश मीडियमच्या सिलेबसला फक्त गणित आणि बुद्धिमत्ता दोनच विषय आहेत जे की इंग्लिशमध्ये आहेत. बाकी मग मराठी आपलं मराठीमध्येच आहे आणि इंग्रजीमध्येच विचारलं जाणार आहे. तर त्यावर मी एक गणित आणि बुद्धिमत्तेचा सेपरेट व्हिडिओ टाकते. आज आपण मराठी मीडियमचा 7वीचा सिलेबस बघूया. तर पहिला जो आहे टॉपिक तो आहे आकलन. आकलनावर प्रश्न विचारणार. ते आकलनामध्ये काय विचारणार आहेत? उतारा आणि उतारावरील प्रश्न. उतारा देतील एक, त्यावर प्रश्न विचारतील. कविता देतील एक आणि त्यावर प्रश्न विचारतील. तसंच सेम सुसंगत वाक्यांचा परिच्छेद विचारतील एक, आणि संवाद व त्यावरील प्रश्न. संवाद देतील एक, 2 जणांचा 3 जणांचा, आणि त्यावर काही प्रश्न विचारले जातील. त्यानंतर आहे शब्द संपत्ती. शब्द संपत्तीमध्ये विचारणार ते समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, शुद्ध अशुद्ध शब्द, अलंकारिक शब्द, शब्दसमूहाबद्दल एक शब्द, वाक्यप्रचार, म्हणी व परिभाषिक शब्द. दोन्ही आकलनाला 24% त्यांनी वेटेज दिला आहे आणि शब्द संपत्तीला पण 24%, म्हणजे 24% प्रश्न ते एका चॅप्टरवर एका टॉपिकवर विचारणार आहेत आपल्याला. त्यानंतर तिसरा टॉपिक आहे कार्यात्मक व्याकरण. यामध्ये पूर्ण व्याकरण त्यांनी दिलं आहे. वर्ण विचार, संधी, संधीमध्ये स्वर संधी, व्यंजन संधी, विसर्ग संधी, पूर्वरूप संधी, पररूप संधी. त्यानंतर शब्दांच्या जाती विचारणार आहेत. विकारी व अविकारी जाती, लिंग, वचन, विभक्ती, कारकार्थ व शब्दांचे सामान्य रूप, प्रयोग, सकर्मक व अकर्मक भावी प्रयोग. या प्रयोगामधील एवढ्या प्रकारांवर ते प्रश्न विचारणार आहेत. वाक्यांचे प्रकार केवळ, मिश्र, संयुक्त व होकारार्थी, नकारार्थी असे वाक्यांचे प्रकार विचारणार आहेत. त्यानंतर आहे विरामचिन्हे आणि काळ व काळाचे प्रकार व क्रियापदाचा अर्थ. यावर जवळपास 48, म्हणजे असं समजून चला की 50% प्रश्न तुमचे फक्त हा कार्यात्मक व्याकरण या टॉपिकवर तुम्हाला 50% प्रश्न विचारणार आहेत जवळपास. ते 48% म्हणजे खूप मोठा भाग आहे. त्यानंतर मराठी विषयाविषयी संबंधित सामान्य ज्ञान. सामान्य ज्ञान म्हणजे पुस्तक आहेत, लेखक, पुस्तकांचे कोणकोणते लेखक आहे, कवी व त्यांचे टोपण नावे, त्यांना कोणती उपाधी, कोणत्या वेगवेगळ्या नावांनी बोलवलं जातं. त्यानंतर आहे साहित्य व साहित्य क्षेत्रातील कोणकोणते पुरस्कार आहेत त्याबद्दल ते आपल्याला प्रश्न विचारणार आहेत. आणि हा आहे 4%, म्हणजे 4% याला वेटेज दिलंय त्यांनी, एवढं तो आहे. ठीक. त्यानंतर आहे गणित. गणितामध्ये पहिला टॉपिक आहे संख्याज्ञान. संख्याज्ञानामध्ये समसंख्या, विषम संख्या, मूळ संख्या, संयुक्त संख्या, सहमूळ, जोडमूळ, त्रिकोणी संख्या, रोमन संख्या, चिन्हे हे ते विचारणार आहेत. नंतर नैसर्गिक संख्या, पूर्ण संख्या, पूर्णांक संख्या, परिमेय संख्या व त्यावरील क्रिया, संख्या रेषा इत्यादी प्रश्न आपल्याला विचारणार आहेत. आणि याला आहेत 8% वेटेज त्यांनी दिला आहे. त्यानंतर आहे संख्यांवरील क्रिया. त्यामध्ये येतात विभाज्य, विभाजक, विभाज्यतेच्या कसोट्या, वर्ग आणि वर्गमूळ, घन व घनमूळ, लसावी, मसावी, अपूर्णांक, दशांश अपूर्णांक, व्यावहारिक अपूर्णांक, घातांक, गुणोत्तर व प्रमाण, भागीदारी, चलन, काळ, काम, वेग, सरासरी इत्यादी या टॉपिकमध्ये आपल्याला विचारणार आहे. आणि यावर आहे जवळपास 18% त्यांनी आपल्याला इथं वेटेज दिला आहे. 18% प्रश्न इथं विचारणार आहेत ते संख्यावरील क्रियावर. त्यानंतर आहे भूमिती. भूमितीमधील सब टॉपिक कोणकोणते आहेत? त्यामध्ये आहे भूमितीमधील मूलभूत संबोध, जसं की बिंदू, रेषा, रेषाखंड,
किरण, कोन, त्यामध्ये सरळ कोन, शून्य, पूर्ण कोन, प्रविशाल कोन, प्रतल, विरुद्ध कोन, संलग्न कोन, पूरक कोन, कोटी कोन, कोन दुभाजक व लंब दुभाजक गुणधर्म, एकसंपाती रेषा, संपात बिंदू, बहुभुजाकृतीच्या आंतरकोन इत्यादी विचारतील. त्यानंतर सेकंड आहे समांतर रेषा गुणधर्म, संगत कोन, आंतरकोन आणि व्युत्क्रम कोन. पुढे आहेत वर्तुळ. वर्तुळावर विचारतील ते वर्तुळ कंस कोन काय असतो, केंद्रीय कोन, कंसाचे माप, त्रिकोण गुणधर्म, त्यानंतर पायथागोरसचे प्रमेय, चौकोन गुणधर्म, त्रिमितीय आकार मिती, चिती, सूची, गोल, घडणी पृष्ठे, शिरोबिंदू काढा. यावर जवळपास 22% प्रश्न ते आपल्याला विचारणार आहेत. त्यानंतर आहे महत्व मापन. महत्व मापनामध्ये परिमाणे विचारतील ते लांबी, वस्तुमान, धारकता, कालमापन, नाणी व नोटा, परिमिती, त्रिकोण, चौकोन, बहुभुजाकृती, वर्तुळ, त्यानंतर क्षेत्रफळ, त्रिकोणाचे क्षेत्रफळ, चौरसाचे आयात, वर्तुळाचे क्षेत्रफळ कसे काढतात ते आपल्याला विचारतील. त्यानंतर आहे घनफळ व पृष्ठफळ, इष्टिका, चिती व घन, यावर त्यांनी 16% यावर वेटेज दिला आहे महत्व मापनावर. त्यानंतर आहे सांख्यिकी, मध्यमान, वारंवारता सारणी, स्तंभलेख, जोड स्तंभलेख, हे 2 यावर आहे 6% वेटेज. त्यानंतर व्यावहारिक गणित. व्यावहारिक गणितामध्ये शेकडेवारी म्हणजे पर्सेंटेज, बँक व सरळ व्याज, नफा तोटा, सूट, कमिशन वगैरे यावर आपण 14% आपल्याला प्रश्नांची संख्या यावर दिसेल. त्यानंतर आहे बीजगणित. बीजगणितामध्ये संख्येसाठी अक्षर, बैजिक राशी व त्यावरील क्रिया, बैजिक राशींची किंमत, बैजिक राशींचे अवयव, नित्य समानता, बैजिक सूत्रे, वर्ग विस्तार, एकचल समीकरणे व त्यावरील शाब्दिक उदाहरणे यावर 16% आपल्याला प्रश्न विचारले जातात. त्यानंतर आहे इंग्रजी. इंग्रजीचे टॉपिक त्यांनी आपल्याला सगळ्यात पहिला टॉपिक दिलाय व्होकॅब्युलरीचा. व्होकॅब्युलरीवर त्यांनी 16% प्रश्न ते आपल्याला विचारणार आहेत. व्होकॅब्युलरीमध्ये विचारले त्यांनी रायटिंग वर्ड्स युजिंग क्लूज अँड कॉन्टेक्स्च्युअल मीनिंग ऑफ द वर्ड्स, सिंग्युलर आणि प्लुरल, ऑपोजिट अँड सिमिलर मीनिंग वर्ड्स. हे समान जो मराठीचा सिलेबस आहे तसाच सेम असतो मराठी. आणि जसं मराठीमध्ये आपण बघितलं एकवचन अनेक वचन, तसं सिंग्युलर, प्लुरल, वर्ड फॉर्मेशन, फ्रेजेस, रायटिंग वन वर्ड सबस्टिट्यूशन फॉर द क्लू प्रोव्हाइडेड, फिगर्स ऑफ स्पीच, होमोफोन्स. त्यानंतर वर्ड पझल्स. वर्ड पझल विचारणार आहेत ते क्रॉसवर्ड पझल्स, रिडल्स, ग्रीड, यामध्ये त्यांनी याच्यावर 8% वेटेज दिला आहे. त्यानंतर आहे लँग्वेज स्टडी. लँग्वेज स्टडीमध्ये सेंटेन्स फॉर्मेशन, टाईप ऑफ सेंटेन्सेस, पार्ट ऑफ स्पीच, मॉडेल ऑक्झिलरीज आणि टेन्सेस पण विचारणार आहेत. सिंपल, प्रोग्रेसिव्ह, परफेक्ट, प्रेझेंट, पास्ट, फ्युचर. ग्रामर ट्रान्सफॉर्मेशन ऑफ सेंटेन्सेस. पंक्च्युएशन. पंक्च्युएशन विचारणार आहेत ते आपल्याला डायरेक्ट अँड इनडायरेक्ट स्पीच. नंतर डिग्री, यावरती 12% प्रश्न विचारणार आहेत. लँग्वेज स्टडी हे जे ग्रामर आहे जवळपास पार्ट ऑफ स्पीच आणि मॉडेल ऑक्झिलरी, टेन्सेस, ह्याच्यावर 24% प्रश्न ते आपल्याला या टॉपिकवर विचारणार आहेत. त्यानंतर आहे क्रिएटिव्ह रायटिंग. क्रिएटिव्ह रायटिंगमध्ये आहेत शॉर्ट नोट्स, डायलॉग, स्लोगन्स, ॲडव्हर्टाइजमेंट, न्यूज, ईमेल, वेबसाईट, स्टॉक एक्सप्रेशन्स. याच्यामध्ये तुम्हाला डायलॉग्स देतील किंवा स्लोगन्स देतील आणि ह्यावर असे 16% वेटेज दिले. 16% प्रश्न आपल्याला क्रिएटिव्ह रायटिंगवर दिसणार आहे. त्यानंतर आहे रीडिंग स्किल्स. रीडिंग स्किल्समध्ये ते विचारतील आपल्याला प्रोज 60 to 70 वर्ड्स असे आपल्याला देतील. त्यानंतर त्याला आहे 20% वेटेज त्याला दिलं. आपल्या रीडिंग स्किलला 20% त्यांनी वेटेज दिलंय. त्यानंतर आहे मिसलेनियस, गेम्स अँड क्लॉक्स. मिसलेनियस क्वेश्चन्स ते देतील आपल्याला आणि त्यावर सॉल्व्ह करायला सांगतील. ते असे आहेत 4% आपल्याला प्रश्न ते ह्याच्यावर विचारणार आहेत इंग्रजीमध्ये. त्यानंतर आहे बुद्धिमत्ता. बुद्धिमत्तेमध्ये पहिला टॉपिक आहे आकलन.
सूचना पालन आणि इंग्रजी अक्षरमाला वगैरे यावर ते प्रश्न विचारतील. 8% प्रश्न आपल्याला त्यावर दिसतील. त्यानंतर आहे वर्गीकरण. त्यामध्ये शब्दसंग्रह, आकृत्या, संख्या, अक्षरमाला यावर प्रश्न विचारतील. 10% प्रश्न आपल्याला यावर दिसतील. त्यानंतर आहे समसंबंध. शब्दसंग्रह, आकृत्या, संख्या आणि इंग्रजी अक्षरमाला यावर असतील 10% प्रश्न. त्यानंतर आहे क्रम. संख्या, आकृत्या, चुकीचे पद ओळखा, अक्षरमाला यावर असतील 10% प्रश्न. गटाशी जोडणारे पद यावर संख्या, शब्द, आकृती यावर असणारे 6% प्रश्न आपल्याला. त्यानंतर आहे लयबद्ध मांडणी. अंक, अक्षरे, चिन्हे यावर असतील 4% प्रश्न. त्यानंतर आहे जलप्रतिबिंब. अंक, अक्षरे आणि आकृती आणि आरशातील प्रतिमा. अंक, अक्षरे, आकृती. जलप्रतिबिंब आणि आरशातील प्रतिबिंब ह्याच्यावर 4% प्रश्न आपल्याला दिसतील. अक्षरांच्या बाबतीत विचारला जातील, अंक विचारतील किंवा मग एखादी आकृती देतील आणि विचारतील आरशामध्ये किंवा पाण्यामध्ये त्याची प्रतिमा कशी दिसते. त्यानंतर आहे टॉपिक तर्क व अनुमान. भाषिक देतील वय, वेळ व घड्याळ, नाते, माहितीवरून अनुमान काढणे असे यामध्ये प्रश्न विचारले जातील. आणि अभाषिक मध्ये आहेत घनकृती, ठोकळे, त्रिकोण व चौकोन मोजणे. त्यावर आपल्याला 12% प्रश्न विचारले जातील. पुढचा आहे कूटप्रश्न. रांगेतील स्थान, दिशांवरील प्रश्न, दिनदर्शिका, वेन आकृती, गणिती कोडे, संख्यांच्या मांडणीतील सूत्र ओळखणे यावर प्रश्न विचारणार आहेत ते 14%. त्यानंतर आहे सांकेतिक भाषा. आकृत्या, अंक, अक्षरे यावर सांकेतिक भाषावर इतक्या टॉपिकमध्ये आपल्याला 6% प्रश्न विचारले जातात. त्यानंतर आहे मनोरे व रचना. यामध्ये अंक, अक्षरे आणि चिन्हांची रचना दिलेली असेल ती रचना ओळखायची. त्यावर असतील 4% प्रश्न. त्यानंतर आहे आकृतीचे पृथक्करण. अपूर्ण आकृती पूर्ण करणे, तंतोतंत आकृती ओळखणे, घडीच्या आकृत्या, लपलेली आकृती शोधणे अशा प्रकारचे प्रश्न आपल्याला आकृतींच्या पृथक्करणामध्ये पाहायला भेटतील. आणि अशा आहेत 8% प्रश्न आपल्याला जे विचारले जाते. तर अशा प्रकारे आपण 7वीचा स्कॉलरशिपचा सिलेबस बघितला की कोणत्या घटकाला किती त्यांनी महत्त्व दिले, कोणत्या घटकावर कसे ते प्रश्न विचारणार आहेत हे सगळं आज आपण बघितलं. तर आज आपण 7वीचा स्कॉलरशिपचा सिलेबस संपूर्णपणे बघितला आहे. जो पूर्ण सिलेबस आहे तो नेमकं कोणकोणते चॅप्टर्स, कोणकोणते टॉपिक त्यामध्ये विचारले आहेत, सब टॉपिक्स कोणकोणते विचारले आहेत ते सर्व आज आपण बघितले. तर असंच आपण रेग्युलर या चॅनलवर आपला जो पूर्ण स्कॉलरशिपचा सिलेबस आहे 7वी, 8वी, 4थी आणि 5वीचा त्यातील पूर्ण टॉपिक्स आपण आपल्या याच चॅनलवर कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर जर आपले व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढचा व्हिडिओ जेव्हा तयार होईल त्यावेळेला तुम्हाला सर्वात आधी नोटिफिकेशन मिळेल. तर थँक्यू. भेटूया आपण पुढच्या लेक्चरमध्ये.